एक मोठी बातमी समोर आलेली आहे। कोरोनामुळे लागू करण्यात आलेल्या लॉकडाऊन मध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई परिसरामध्ये वीज चोऱ्या वाढल्या असल्याचं समोर आले। एप्रिल ते डिसेंबर या 9 महिन्यांच्या कालावधीमध्ये तब्बल 3655 वीज चोरींची प्रकरणं ही महावितरणकडे कारवाईसाठी उघडकीला आणली। यामध्ये सुमारे 19 कोटी रुपयांची वीज चोरी झाल्याचा ठपका ठेवण्यात आलाय। लॉकडाऊन पूर्वी 2019 मध्ये मुंबई परिसरामध्ये वर्षभरामध्ये केवळ 1418 वीज चोरींची प्रकरणं ही उघडकीला आली होती। मुंबईच्या भांडूप, मुंबलुंडसह नवी मुंबई, ठाणे परिसरामध्ये भांडूप परिमंडळाच्या माध्यमातून वीज पुरवठा केला जातो। इथं सुमारे 30 लाख वीज ग्राहक आहेत। दक्षता पथकानं ग्राहकाचा प्रत्यक्ष वीज वापर तपासण्याची मोहीम आता हाती घेतली। त्यानुसार एप्रिल डिसेंबर या कालावधीमध्ये 3655 वीज चोरीची प्रकरणं उघडकीला आल्याचं भांडूप परिमंडळाचे मुख्य अभियंता सुरेश गणेशकर यांनी स्पष्ट केलं आहे।